janam tujhko pate gori tere nainon mein hum bas jate janam tujhko pate gori tere nainon mein hum bas jate। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे नाद फक्त एडिटिंग। आज आपण पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत। जसं की तुम्ही डेमो तर पाहिलाच असेल। आजचा व्हिडिओ खूप कडक झाला आहे, तर हा असा व्हिडिओ कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत। तर चला मित्रांनो सुरुवात करूया। तर त्याआधी मित्रांनो एक विनंती आहे, चॅनलवर आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट नक्की करा। व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आला तर खाली इंस्टाग्रामची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही मला DM करू शकता। आणि व्हिडिओमध्ये मी जे देखील मटेरियल यूज केले आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल। त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिली आहे, तिथे तुम्ही जॉईन करू शकता। चला तर मित्रांनो वळूया व्हिडिओकडे। आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला VN ॲपची गरज लागणार आहे। चला तर मग VN ॲप ओपन करून घेऊया। ओपन केल्यानंतर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचे। त्यानंतर आपल्याला या ठिकाणी फोटो घ्यायचे आहेत। आपल्याला 8 फोटोंची गरज लागणार आहे, तर 8 फोटो आपण या ठिकाणी घेऊया। बीट प्रमाणे आपण 8 फोटो सेट केलेले आहेत। त्यानंतर या ठिकाणी म्युझिकवर क्लिक करायचे। नंतर आपल्याला म्युझिक घ्यायचे। व्हिडिओचं ऑडिओ बनवलेलं आहे मी पहिल्यांदाच, तुम्हाला बनवायचं असेल तर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं। ओके, त्यानंतर आपण पहिलंच ऑडिओ केलेलं आहे ते ऑडिओ आपण या ठिकाणी सिलेक्ट करूया। हे ऑडिओ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर चॅनलवर मिळून जाईल, त्याच्या बीटसहित मिळून जाईल। तुम्ही त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता। तर या ठिकाणी आपण म्युझिक बीटवर क्लिक करून तुम्ही बीट देखील तुमच्या पद्धतीने या ठिकाणी देऊ शकता। तर या ठिकाणी ओके करून घ्यायचे। त्यानंतर या ठिकाणी खाली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओ फोटोमध्ये जायचं। त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक व्हिडिओ ॲड करायचा आहे, जो ओव्हरलेचा व्हिडिओ आहे। ओव्हरले इफेक्ट जो असतो तसा व्हिडिओ आहे, तो या ठिकाणी आपल्याला ॲड करायचा आहे। नंतर तो इफेक्ट या ठिकाणी घेऊया। तर हा वाला इफेक्ट आपण सिलेक्ट करणार आहोत। हा इफेक्ट देखील तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल आपल्या, त्या ठिकाणी जॉईन करून घ्या। नंतर नेक्स्ट करायचे। त्यानंतर आता या ठिकाणी वरती ओरिजिनलवर क्लिक करून 4.5चा रेशो सिलेक्ट करायचा आहे आणि जे फोटो परफेक्ट सेट नाही झालेले त्या फोटोवर क्लिक करून या ठिकाणी क्रॉपमध्ये जायचे। त्यानंतर 4.5चा रेशो सिलेक्ट करायचा, ते फोटो परफेक्टली सेट करून घ्यायचे। अशा पद्धतीने तुम्ही सर्व फोटो चेक करून सेट करून घेऊ शकता। त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बीटप्रमाणे ॲडजस्टमेंट करून घ्यायची। तर अशा प्रकारे बीटवर घ्यायचं आहे। त्यानंतर लेअरवर क्लिक करून हे पहिलं डिलीट करून घ्यायचं। त्यानंतर प्रत्येक फोटो हा बीटप्रमाणे सेट करून घ्यायचा आहे। चला तर मग सेट करून घेऊया। अशा प्रकारे सेट करायचं आहे। दुसरा फोटो करूया। अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो सेट करून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे आपण पूर्ण फोटो सेट करून घेतलेले आहेत। त्यानंतर या ठिकाणी इफेक्ट ॲड करायचे आहेत आपल्याला, तर आपण इफेक्ट ॲड करून घेऊया। फर्स्ट हे प्लस आयकॉनवर क्लिक करून त्याला या ठिकाणी आवाला जो इफेक्ट आहे, आवाला इफेक्ट आवाला जो इफेक्ट आहे तो अप्लाय टू ऑल करून घ्यायचा आहे या ठिकाणी खाली। ओके, त्यानंतर या ठिकाणी इफेक्टवर क्लिक करून
फर्स्ट इफेक्ट जो आहे फ्लॅशवाला तो इफेक्ट या ठिकाणी अप्लाय टू ऑल करून घ्यायचा. ओके. त्यानंतर या ठिकाणी यायचं याच्या इफेक्टवर. हा जो इफेक्ट आहे तो हा ब्लॅकवाला जो इफेक्ट आहे तो या ठिकाणी आपल्याला व्हाईटवाला इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. हा लास्टला घ्यायचा आहे या ठिकाणी अशा प्रकारे. ओके. नंतर इकडनं याची लेंथ जी आहे ती वाढवून घ्यायची अशा प्रकारे आणि ओके करून घ्यायचं. ओके. अशा प्रकारे व्हिडिओ दिसेल. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून स्टिकरमध्ये जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्चमध्ये लव बॉय अशा प्रकारे टाईप करून सर्च करायचे. त्यानंतर ही PNG जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायची. PNG अशा प्रकारे झूम करून या ठिकाणी ॲड करून घ्यायचे. ओके. या PNGची लेंथ जी आहे इथपर्यंत सेट करून घ्यायची आपल्याला. ओके. अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी क्लिक करून व्हिडिओ फोटोमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक इफेक्ट ॲड करायचा आहे. तर तो इफेक्ट या ठिकाणी घेऊया. तो इफेक्ट देखील तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. हा वाला इफेक्ट आपण या ठिकाणी ॲड करून घेतलेला आहे. हा वाला इफेक्ट या ठिकाणी खाली येऊन फुल करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे आणि याला लाईटनवर सेट करून घ्यायचं आहे. ओके. त्यानंतर या ठिकाणी येऊन इफेक्टवर क्लिक करायचं आहे. हा इफेक्ट इकडनं कट करून ही जी साईट आहे ती डिलीट करून टाकायची. ओके. इफेक्ट इथनं चालू होईल आपला. ओके. त्यानंतर फोटोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर फिल्टरमध्ये जाऊन ॲडजस्टमध्ये जायचं आहे. एक्सप्लोरेज जे आहे ते आपल्याला 30वर ठेवायचं आहे आणि ब्राईटनेस जे आहे ती 25वर ठेवून ओके करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमध्ये जाऊन अप्लाय टू ऑल करून ओके करून घ्यायचे. ओके. त्यानंतर आपला व्हिडिओ या ठिकाणी रेडी झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या नावाची PNG किंवा लोगो या ठिकाणी ॲड करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या ठिकाणी येऊन हा व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तुम्हाला ज्या क्वालिटीमध्ये पाहिजे त्या क्वालिटीमध्ये तुम्ही एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर धन्यवाद.